नमस्कार फ्रेंड्स, आज आपण द्राक्षांपासून अशी सुंदर मिठाई बनवणार आहोत। तुम्ही ज्यालाही खायला द्याल ना तो तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी देते। एकदम मस्त अशी द्राक्षांपासून मिठाई तयार होते आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये। तुम्ही बघू शकता किती छान अशी मिठाई झालेली आहे। टेक्स्चर बघा किती छान दिसतंय, अजिबात कुठे तुटत नाही, फुटत नाही, एकदम सुंदर अशी मिठाई तयार होते आणि तोंडात टाकताच विरघळणारी इतकी सुंदर अशी मिठाई तयार होते। चला तर आपण आता याची रेसिपी बघूया। तर याच्यासाठी बघा मी फक्त पाव किलो ही द्राक्ष घेतलेली आहेत। द्राक्ष गोड बघून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेली आहेत आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि मी मिक्सरमध्ये मस्त अशी बारीक फिरवून घेतलेली आहेत। द्राक्ष छान अगदी बारीक फिरवून घ्यायची आणि नंतर मग हा द्राक्षाचा जो रस आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे। एक चाळणी ठेवलं, त्याच्यावर मी सगळा हा रस ओतलेला आहे आणि त्याचा चोथा आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे आणि द्राक्षाचा प्युअर ज्यूस आपल्याला इथं घ्यायचा आहे। त्या चाळणीवर घालून मी पूर्णपणे प्रेस करून याचा चोथा जो आहे तो वेगळा करून घेतलेला आहे। हे बघा, आणि मस्त असा आपल्याला द्राक्षाचा इथं ज्यूस भेटलेला आहे। तर आता मी हा जो ज्यूस आहे तो मी मोजून घेणार आहे। तर मी दुसरा बाउल इथं घेतलेला आहे आणि मेजरिंग कपने मी हे मेजर करून घेतलेलं आहे। या रेसिपीमध्ये मेजरमेंट फार महत्त्वाचं आहे। तर इथं मला 2 कप ज्यूस हवा आहे, तर 1 कप झालेला आहे आणि हा दुसरा कप, तर दुसऱ्या कपला थोडंसं कमी पडलेलं आहे म्हणून मी इथं थोडंसं पाणी घालून 2 कपाचं मेजरमेंट हे बरोबर ॲडजस्ट केलेलं आहे। हे बघा, तुम्हाला पण जर थोडासा कमी पडला असेल तर थोडंसं पाणी घालून 2 कप आपल्याला हा ज्यूस जो आहे तो ॲडजस्ट करायचा आहे। आता 2 कप ज्यूसासाठी मी इथं अर्धा कप कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे। ते कॉर्नफ्लॉवर मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि ह्या ज्यूसमध्ये हे कॉर्नफ्लॉवर जे आहे ते मी छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे। कुठेही गुठळी ठेवायची नाही की तसंच कॉर्नफ्लॉवर वगैरे ठेवायचं नाही आहे। छान ज्यूसमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, मस्त अगदी ज्यूसमध्ये हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे। आता मी एक कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी ही साखर घेतलेली आहे 1.5 कप। हे बघा, आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आता ही कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि आता ही साखर मी वितळून घेणार आहे। इथं आपल्याला एकतारी पाक करायचा आहे, त्यामुळे सतत मिक्स करून आपल्याला ही साखर जी आहे ती वितळून घ्यायची आहे। हे बघा, साखर छान वितळून घ्यायची आणि आपल्याला याचा एकतारी पाक करायचा आहे। परफेक्ट मिक्स करत राहायची आणि परफेक्ट असा एकतारी हा पाक करून घ्यायचा आहे। परफेक्ट एकतारी पाक झाल्यानंतर मगाशी जे आपण ग्रेप्समध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ठेवलेलं आहे तर ते आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे। ॲड करण्यापूर्वी ज्यूसमध्ये कॉर्नफ्लॉवर खाली बसू शकतं, त्यामुळे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि नंतर मग लगेच या पाकामध्ये ओतायचं आहे आणि ओतल्यानंतर हे सतत मिक्स करत राहायचं, कुठेही थांबायचं नाही आहे, कुठेही गुठळी वगैरे होऊ द्यायची नाही आहे, सतत मिक्स करत राहायचं। गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने सतत ढवळत। तर हे बघा, छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, सतत हे फिरवून घ्यायचं। हे बघा, छान अगदी हे फिरून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडासा केवडा इसेन्स घातलेला आहे। तुम्ही याच्याऐवजी वेलची पूड पण घालू शकता। तर थोडासा केवडा इसेन्स घातलेला आहे, अगदी पाव चमचा, आणि थोडा छान कलर यावा म्हणून हिरव्या रंगाचा फूड कलर घातलेला आहे 2 ते 3 थेंब। तर आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं। हे बघा, ढवळण्याची जी प्रक्रिया आहे ती अजिबात थांबवायची नाही, आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे आणि थोड्या वेळाने बघू शकता तुम्ही हे असं मस्त असं दाटसर होईल। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची यावेळी आणि बघा असं दाटसर होईल आणि हे सतत आपण मिक्स करतच आहोत। आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे। तूप घातल्यानंतर तुम्ही बघू शकता याला अशी मस्त अशी शाईन आलेली आहे। तूप पण याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं। हे बघा, आणि हे ढवळण्याची प्रक्रिया आहे किंवा मिक्स करण्याची प्रक्रिया आहे ती सतत चालूच ठेवायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला आणि हे सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपला 1 चमचा तूप घालून झालेला आहे। थोड्या वेळाने मी परत याच्यात 1 चमचा तूप घातलेला आहे आणि ते पण ह्याच्यामध्ये छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे। हे बघा, हे सतत ढवळत राहायचं आणि मस्त अगदी मिक्स करून घ्यायचं। जेवढं तुम्ही तूप घालत जाल तेवढी याची शाईन जी आहे ती वाढत जाईल आणि नंतर चव पण खूप छान येत जाईल। तर आता ते तूप आहे ते खूप छान अगदी मी मिक्स करून घेतलं आहे। अगदी 5 मिनिटासाठी छान अगदी मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे। तर टोटल या रेसिपीमध्ये मी 3 चमचे तूप घातलेलं आहे। तर हे पण तूप जे आहे ते पण मी मस्त अगदी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता।
छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी हे छान अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. तर या रेसिपीमध्ये हे मिक्स करणं किंवा सतत ढवळत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आता आपल्याला हे चांगलं अगदी शिजवून घ्यायचं आहे एकदम दाटसर. तुम्ही जेवढं जास्त वेळ याला शिजवून घ्याल ना तेवढी ही रेसिपी खूप छान होणार आहे आणि खूप जास्त दिवस टिकणार आहे. तर बऱ्यापैकी घट्ट होईपर्यंत मी हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्यावरून बघा हे अगदी अलगद पडतं आहे. तर इथे मी 2 ग्लासं घेतलेली आहेत, त्यांना मी आतमध्ये तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा. आणि ते मगाशी जे मिश्रण आहे तर ते मी गरम गरम या ग्लासांमध्ये घातलेलं आहे. मिश्रण जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा फटाफट हे मिश्रण ह्या ग्लासांमध्ये घालायचं. ग्लासं जी आहेत ती अगोदरच रेडी करून ठेवायची आणि फटाफट हे मिश्रण आहे ते या ग्लासांमध्ये घालायचं आहे. मिश्रण जेवढं तुम्ही दाटसर कराल तेवढंच ते छान होईल. आणि नंतर मग मी हे गार करून घेतलेलं आहे. थोडंसं टॅप करायचं आणि मस्त 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. हे बघा. एक 7 ते 8 तास झालेले आहेत. मिश्रण छान अगदी गार झालेलं आहे. आता आपण हे डिमोल्ड करूया. तर ग्लासाला थोडा टॅप करून थोडंसं हाताने फिरवत वगैरे करून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते डिमोल्ड करून घ्यायचं आहे. ग्लासातनं बाहेर काढायचं आहे. हे बघा परफेक्ट. खूप छान अगदी मिश्रण बाहेर आलेलं आहे. बघू शकता तुम्ही की छान अगदी झालेलं आहे. कुठंही तुटलं फुटलं असं काहीच नाही आहे. छान अगदी मस्त असं बाहेर आलेलं आहे. दुसरं ग्लास आहे ते पण मी तसंच सेम डिमोल्ड करून घेतलेलं आहे. खूप छान अशी बर्फी तयार होते. जर तुम्ही जे शेवटची स्टेप आहे मिश्रणला व्यवस्थित शिजवण्याची तर ती व्यवस्थित जर केली ना, छान दाटसर होईपर्यंत शिजवलं ना तर परफेक्ट असं हे मस्त असं आपल्याला जो असा हवा तसा हा शेप मिळतो. तुम्ही बघू शकता किती छान अगदी हे शेप आलेले आहे. तर आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा. अगदी आरामात उचललं जातं आहे ते. इतकं छान अगदी झालेलं आहे परफेक्ट, कारण आपण ते व्यवस्थित दाटसर शिजवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याची कटिंग करायचं आहे. तर याचे असे मी गोल गोल स्लाईस कापून घेणार आहे. हे बघा. तुम्हाला कितपत जाड पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता किती शाईन आलेली आहे आणि किती सुंदर दिसतं हे. त्याच्या मी अशा सगळ्या ह्या रोलच्या मी सगळ्या रोलच्या व्यवस्थित अशा स्लाईस कापून घेतलेल्या आहेत. हे बघा परफेक्ट. किती छान दिसतं आहे आणि किती एकदम सॉफ्ट असं हे तयार झालेलं आहे मिश्रण. तर सगळ्या अशा मी रोल आहेत ते त्याच्या स्लाईस आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत. आणि आता मी इथं हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आपण आता थोडी सजावट करणार आहोत. तर गार्निशिंगसाठी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आणि आता मी ही पूर्ण जी स्लाईस आहे ती या डेसिकेटेड कोकोनटमध्ये मस्त अशी घोळवून घेणार आहे. खूप छान चव येते डेसिकेटेड कोकोनटमुळे या मिठाईला. हे बघा. मस्त एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. किती छान दिसते बघा. चवीला तर विचारूच नका. खूप अप्रतिम लागते. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. तर याच्यावर थोडीशी मी बदामाची पूड घातलेली आहे अजून गार्निशिंगसाठी. तुम्हाला हवं तसं तुम्ही याच्यावर गार्निशिंग करू शकता. नक्की सांगते तुम्ही ज्याला खायला द्याल तो तुमची नक्की तारीफ करेल आणि कशी बनवली ही रेसिपी ही नक्की विचारेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.